पहले क्या है मेरे लिए सुप्रभात मित्रांनो, माझं नाव क्रिस्टन डिसोजा आणि आज आहे शनिवार। आपण चाललोत गोव्याला आणि जसप्रीत गॅलरीत बसून आता ब्लॉग करतोय, कारण तुम्ही फॉग बघू शकता। सकाळचे 7 वाजले आणि फॉग बघा, फुल फुल काही दिसतच नाही इकडचं, एवढा इथे समोर म्हणजे ऑलमोस्ट जवळ एवढं पर्यंत आहे फॉग। चिमणी वगैरे बर्ड्सचा पूर्ण आवाज येतो आहे। आणि आज आपण चाललो ते गोव्याला। मी 2-3 दिवस पहिले बोललेलो न्यू प्रोजेक्ट एक आला आहे म्हणून, त्याचं आज फायनल झालेलं आहे प्रोजेक्ट। आपण जायचं आहे तिकडे साईटवर। हा जो प्रोजेक्ट आहे तो मिरामारला आहे आणि मी पप्पांसोबत चाललो आज। सो चला निघू आणि तिकडे आज आपण काय काय करू ते पण पाहू। सो हा आहे माझा ब्रेकफास्ट आणि तिकडे आपले दोन्ही बाईक लावल्यात। इकडनं आता कार काढणार, तर चला निघू। आता आपण हायवे टू जाणार, इकडनं सरळ हायवेला जाणार। मी राहतो इकडे कुडामध्ये फिश मार्केटच्या इथेच, आणि तिकडनं मग आपल्याला हायवे इथे जवळ पडतो। इकडनं हायवेवरून आपण जाणार सावंतवाडीला, सावंतवाडीवरून गोव्याला। तुम्ही फॉग बघू शकता, बघा किती आहे धुकं। आणि आता प्रॉब्लेम असा झाला ना, काल मी फुल दिवस एक गाडीच चालवली नाही आणि मला डाऊट होता की चालू होईल की नाही, कारण थंडी खूप असल्यामुळे बॅटरी सकाळी हे होतं, डाऊन होतं। आणि ह्याच्या अगोदर कधी झालं नाही असं, पण म्हणजे आज काल स्टार्टर पण नाही मारलेला, त्यामुळे आज डाऊन झाली। स्टार्टरच बसत नव्हता, कारण ऑलमोस्ट मला वाटतं आता ही बॅटरी पण संपत आली वाटतं गाडीची। आणि मग काय, मग तिथे दोघं जण एक दोन बॉयज होते, त्यांना सांगितलं धक्का मारा, कारण काय होतं कामाला जायचं आणि सकाळी सकाळी एवढा उशीर जर झाला तर परत मग प्रॉब्लेम, पुढे परत जायला उशीर। ते चांगलं आलं, देवासारखे धावून आले, धक्का मारलाय, स्टार्टर लागला झाला। व्हिडिओ बनवू शकलो नाही कारण गाडी चालू करायची होती आणि तेवढा टाइम पण नव्हता जायचं असल्यामुळे। सूर्य बघा किती मस्त दिसतोय, आणि हे आपल्या बाजूला ही ते बस डेपो आहे। हा पूर्ण इथून हा, आणि हा जो हायवे आहे नवीन फ्लायओव्हर, हे आपलं ब्रिज आहे। सो आपण आता या हायवे वरून निघणार गोव्याला। सो मी ऍक्च्युली हा उलटा जातोय ओरोस साईडला, आणि त्याचं कारण म्हणजे खालून गेलो तर परत वरती जायला खूप उशीर होतो। आणि हे काय इथून गेलो ना तर इथल्या इथे शॉर्टकट आहे टर्न मारायला, आणि मला जायचं असेल तर असंच जातो इकडनंच, कारण इथनं लगेच लगेच रोडवर लागलो, टच झालं। सूर्य बघा धुक्याच्या मध्ये लपलाय, ऑटोवाले वगैरे थांबले सगळे इकडे, आणि हे आपण चाललोय गोव्याला। तर चला आनंद घेत जाऊ सकाळचा मस्तपैकी, आणि तुम्हाला पण दाखवू, माझ्यासोबत तुम्ही पण घ्या। आणि हा जो दिसतोय तो झारा फाटा, इकडनं सावंतवाडी आंबोली साईडला जायचं तर इकडनं जायचं हा गोव्याला। मी सावंतवाडीवरून असा पुन्हा बांद्याला जाणार आणि बांद्यावरून मग मी गोव्याला जाणार। सो ह्या रस्त्याला सावंतवाडी आंबोली तो फुडून कोलगातून आंबोलीला लेफ्ट टर्न आहे, तिकडनं गेलं की आंबोलीला जातात, आंबोलीवरनं कर्नाटक कोल्हापूर ह्या साईडला जाऊ शकता। तर आत्ता आपण आलोय हे म्हणजे आपली सावंतवाडी, सावंतवाडीत थोडं काम आहे ते करणार आणि पुढे जाणार। सो हे आहे सावंतवाडीचं बस स्टँड, हे जुनं आहे ते नवीन,
एक बस जाते आत मध्ये. सो हे बस स्टँड आहे सावंतवाडीचं आणि पुढे इथे आता तलाव असणार पूर्ण साईडवर. तलावाला म्हणतात मोती तलाव सावंतवाडीचा. इथे राजवाडा पण आहे. आपण आता हे म्हापशाला पोहोचत आलो आहे आणि म्हापसा आता खूप चेंज झाला आहे रोड पूर्ण. हा म्हणजे हा डबल रोड गेला आहे ना त्यामुळे खूप चेंज झाला आहे. पहिल्या अर्थात तर रोड राहिला नाही, खूप सुंदर झाला आहे. आणि इथे हा पेट्रोल पंप आहे तो म्हापशाचा आणि आपण इकडनं राईटला जायचो खाली उतरून. पण आता हा आपण स्ट्रेट केलेला आहे रस्ता तो पप्पांना कोणाचा तरी फोन आलाय ते बोलतायत. आणि हा बघा इकडनं आपण आज जायचो म्हापशाला. चार रस्ता त्याला चार रस्ता इकडनं म्हणतात. इथे चार रस्ता होतो करासवाड्याला. म्हापशाचं आपलं चर्च आहे. आणि हे जे ऑफिस आहे इथे आपलं दर 5 वर्षांनी आपलं इलेक्शन असतं म्हणजे आमचं इथे. सो इकडनं आपण लेफ्टला जाणार आणि बस स्टँड जवळ जाणार आहे खाली. मार्केट मध्ये आपण आलो आहोत. हा इकडे बस स्टँड आहे पुढे. जरा इथे थांबलोय आपण. ऍक्च्युली झालंय का उत्तम यायचं आहे म्हापशाच्या साईटवर तो राहतो ना तो येणार आहे. कारण आपल्याला जायचं पुढे बांबोळी आणि नवीन प्रोजेक्ट बद्दल मीटिंग आहे तिथे. आणि अजून त्याला यायला उशीर झाला आहे कुठे राहिल्या का माहीत. इथे येतोय बोलला कारण तिकडे साईटवर अजून जात नाही म्हणजे उशीर होणार आम्हाला पुन्हा. तर उत्तम आता आलाय. उत्तमला तुम्ही सगळे ओळखतातच. हॅलो गाइस. आणि उत्तम माझ्यासाठी काय घेऊन आलाय? त्याला काय मेरेले स्ट्रॉबेरी घेऊन आलाय. फ्रुट्स फ्रुट्स खाऊन थोडा फ्रुट काय चलता बनताय. तर उत्तम ने आणलेला आहे स्ट्रॉबेरी. त्याचा आपण आस्वाद घेऊ. चला तर परत हे हा फ्लायओव्हर बघून तुम्हाला कळतच असेल की आपण आलो आहोत आता पॅनजिमला. आणि तुम्हाला सांगण्याची गोष्ट म्हणजे आपण व्हिडिओ एवढे करतोय तुमचं प्रेम असू द्या असंच. आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली जे लाल बटन आहे त्याला दाबून सबस्क्राईब करा. व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा मोस्ट इम्पॉर्टंट. आणि असंच प्रेम ठेवा. अजून आहेत आपले व्हिडिओ खूप येणार आहेत. डेली ब्लॉग चालू आहेत. बघू प्रयत्न करतोय. मी आत्ता तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे काय माहीत आहे? तुषार कपूरचं घर.
जे गोव्यामध्ये आहे, ज्या आपला प्रोजेक्ट चालू आहे त्याच्या जरा समोर या साईडला आहे, आणि समोरच आपल्या तिकडे पूर्ण सी व्हीव समुद्र आहे, त्यामुळे ते त्या लोकांच्या इकडे घेतलेले आहेत. तो हा आहे तुषार कपूरचा घर, जो गोव्यामध्ये आलिया गोव्यामध्ये आहे. हा बघू शकता, इथे आता कोण राहत नाही सध्या, ते म्हणजे ते लोक मुंबईला वगैरे असतील कुठेतरी शूटिंग वुटिंगला, हे लोक रेस्ट करायला वगैरे इकडे येतात. वरून वगैरे गार्डन आहे त्याचं, आणि पूर्ण इकडे त्याच्यावरून दिसतो हा पूर्ण समुद्र इकडे आहे तो. सध्या तो आता बंद आहे, कारण मी मगाशी एकाला विचारलं, चौकशी काढली ऑफिसमध्ये तिकडे, सो तो बोलला इकडे आहे म्हणून. सो तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलो आहे. बघा, वरून पूर्ण गार्डन आहे ते. सो ही त्याची पार्किंग वगैरे आहे बाहेर, आणि हे जे वरती दिसतंय ते बघा, गच्ची टेरेस हा आहे, हा इथनं टेरेस आहे एवढा, आणि त्याच्यावरती पण पुन्हा एक टेरेस आहे. इकडे आलो आहे मी ग्रँड हॉटेलच्या बाजूला, जेसीपी आहे, याच्यासोबत थोडं बोलायचं आहे आपल्या नवीन कामाबद्दल. त्यामुळे बघू, समुद्र दिसतोय. सो आता आम्ही जेवायला आलो आहे, लंच टाईम. किंगफिश थाली घेतली आहे, आणि इथे जवळच आहे गोवा. डीप डीप मीटर मीटर सेम इधर जैसे 3 मीटर डीप है. तुम लोग क्या करो, कल उसको आता है इसको, ये मिस्त्री, तो कल तुम बॉक्स ये को तैयार करो, कार्टून देखिए पहले, बॉक्स उसका मार्किंग पहले देखो ना, बुधवार को एक फुटिंग खड़ा करना है उनके सामने. ठीक है, कोई आता है कल? वो कल नहीं, परसों ना, मंडे को. कल उसका ये आ रहा है, तो कल दाड़ी वाला मिस्त्री. अच्छा, तो अच्छा है ना, ले लो ना उसके साथ. मेरे को आने को उधर नहीं, कोई प्रॉब्लम नहीं है, मेरे को ज्यादा आने को उधर मिलेगा नहीं, कम ही कम आता हूँ. तो ये आएगा ना बराबर? हाँ, मैं आएगा ना. आपली आता ना न्यू सेटचा मीटिंग झाला, फायनल झालाय. मंडेला आपला प्रोजेक्ट सुरू होणार पूर्णपणे, आणि आता मी तुम्हाला स्ट्रेट मंडेपासून नवीन प्रोजेक्ट मी कुठे आहे आपला आणि कशा प्रकारे होणार ते मी तुम्हाला मंडेला दाखवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी आणि पप्पा आता बांधायला थांबलो आहेत, काहीतरी काजू वगैरे घ्यायचं आहे, ते काजूचं शॉप आहे एक. सो बघूया किती रेट आहे वो काय. आधा काय आहे, आधा का अर्धा किलो हा 500 रुपयाला आहे, तो पण 500, आणि हा घेतलास ना हा 900 रुपये किलो. किलो पण 700-800 रुपये. विदाउट पॉलिश, हे पॉलिश 800 रुपये किलो. तो आणि हे तो घेतलात ना, हा 700 रुपये. नाही, टेस्ट तशीच असतो. हा एक घेतला, आणि तो मसालेवाले असतो तुझ्याकडे.